सरकारी प्राथमिक विद्यालय बाहिरीवाडो केरी 70 या शाळेत शालेय स्वराज्य सभा वेंचणूक जाली। ह्या वेळार भुरग्यांक ईव्हीएम मशीनाचो कसो वापर करचो हे विशीं मार्गदर्शन केलें। जाल्यार मुख्याध्यापक आनी शिक्षकांनी शाळेच्या भुरग्यांक मतदाना विशीं जागृताय करून दिली। ईव्हीएम मशीनाचो वापर करून मतदान करपी बाहिरीवाडो केरी 70 ही गोंयांतली पयली शाळा जावन आसा अशें शाळेच्या शिक्षकांनी सांगलें। आज आमच्या शाळेत शालेय स्वराज्य सभा निवडणूक झाली। हा कार्यक्रम आमच्या शाळेत राबवण्याचं कारण म्हणजे आमचा हा देश लोकशाही पद्धतीचा आहे। तिथं आम्ही निवडणूक प्रक्रिया, आमचं जे सरकार आहे ते निवडणूक प्रक्रिया निवडले जाते, त्याचप्रमाणे आमचे शाळेचे व्यवस्थापन व्यवस्थितरित्या चालावं म्हणून आम्ही एक स्वराज्य सभा स्थापन केलेली आहे। त्याच्यासाठी आम्ही निवडणूक घेतली। आज ती निवडणूक होती डमी ईव्हीएम मशीन वापरून असा प्रयोग करणारी आमची, मला वाटतं गोव्यामध्ये ही पहिलीच शाळा आहे। आमचा हा पहिला प्रयोग आहे। सर्व मुलांनी व्यवस्थितरित्या इथं मतदान करून आपल्याला एक स्वराज्य सभा इथं निवडून दिलेली आहे आणि ती यावर्षी या शाळेत कार्यरत राहील। उद्देश एकच होता की मुलांना निवडणूक प्रक्रिया कशी असते हे दाखवण्यात आम्ही ईव्हीएम मशीनद्वारे ते प्रक्रिया आम्ही मुलांपर्यंत पोहोचवली। ॲक्च्युली मी BLO आणि मला इलेक्शन प्रक्रियेमध्ये सर्व काही माहीत आहे। अजूनही मी BLO म्हणून कार्यरत आहे। त्याप्रमाणे इथं आम्ही वर्गामध्ये मतदान कक्ष कसा असतो तो आम्ही इथं सजवला। त्याप्रमाणे आम्ही जे आमचे निवडणूक अधिकारी आहेत, प्रिसाइडिंग ऑफिसर, मतदान कक्ष याप्रमाणे आम्ही मांडणी केली आणि मुलांना कसं रांगी द्यावं लागतं, मग शाळेत लावली जाते, तर त्याप्रमाणे आयडेंटिटी कार्ड दाखवलं जातं। त्यानंतर मतदान कक्षामध्ये जाऊन मत कसं मारलं जातं हे आम्ही व्यवस्थित मुलांना पटवलं। पुढे भविष्यात मुलं ज्यावेळी 18 वर्षाचे होईल त्यावेळी ज्यावेळी मतदान केंद्रावर प्रत्यक्ष ज्यावेळी जाणार त्यावेळी ती गोंगारून जाणार नाही, तर ती प्रत्यक्ष त्यांना पहिल्यांदा मतदान केलेलं असणार। त्यामुळे ते जाऊन व्यवस्थित रांगेमध्ये आपण बाबा आपला उमेदवार कसा निवडावा, कसं वोटिंग करावं हे मुलांना आता प्रत्यक्ष लक्षात आलेलं आहे। मुलं प्रत्यक्ष जाऊन मतदान केंद्रावर 18 वर्ष झाल्यानंतर सहज रीतीने मतदान करणार।